तर नमस्कार, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर। तर आज आपण पाहणार आहोत सत्र परीक्षा क्रमांक 1 म्हणजे सामायिक परीक्षा। तर आजचा पेपर असणार आहे इयत्ता 9वीसाठी। विषय असणार आहे गणित भाग 1 म्हणजेच बीजगणित। यासाठी वेळ असणार आहे 2 तास आणि एकूण 40 मार्काचा हा पेपर असणार आहे। त्याचबरोबर हा पेपर या वर्षीचा नसणार आहे, म्हणजे हा पेपर 2022-23चा असणार आहे। तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल। तर यामधील बरेच प्रश्न तुम्हाला यावेळी परीक्षेला विचारले जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे या पेपरचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे। तर हा पेपर जराही मिस करू नका, पूर्ण शेवटपर्यंत बघा। तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा। तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया।